एवरीवन, वेलकम टू अचीवर्स अकॅडमी। माझं नाव शशांक भारसाखळे। माझं लास्ट इयर म्हणजे 2019 मध्ये असिस्टंट सेक्शन ऑफिसर आणि राज्यकर निरीक्षक अशा दोन्ही पदांवर माझी नियुक्ती झालेली आहे। आणि या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर मी राज्यघटना हा विषय तुम्हाला शिकवणार आहे। ठीक आहे। आता सर्वात आधी हा विषय किती महत्त्वाचा आहे परीक्षेसाठी किंवा स्पर्धा परीक्षेसाठी, विशेष करून एमपीएससी साठी, बरोबर ना। तर कंबाईन मध्ये हा विषय पूर्व परीक्षेला जवळपास त्याचे 10 ते 12 क्वेश्चन्स येतात आणि राज्यसेवा पूर्व परीक्षा म्हटलं तर तुम्हाला जवळपास 15 क्वेश्चन असतात। तर जेव्हा तुम्ही मुख्य परीक्षेला जातात मेन्स एक्झामला, तर पीएसआयची मुख्य परीक्षा असते, एसटीआय असते, एएसओ असते। इथे सुद्धा प्रत्येक मुख्य परीक्षेला म्हणजे इथं पीएसआयला जवळपास 10 मार्काला, एसटीआयला समजा जवळपास 10 मार्काला आणि इकडे एएसओला जवळजवळ 50 क्वेश्चन हे राज्यघटनेवर असतात। तर म्हणजे हा विषय सुरुवातीपासून जर चांगला अभ्यासला तर तुम्हाला त्याचा बराच फायदा होऊ शकतो। आता राज्यघटना नेमका राज्यघटनेचा अभ्यास नेमका करायचा कसा, हे पण फार महत्त्वाचं आहे। नुसतं एखादं रेफरन्स बुक घ्यायचं आणि ते सरसकट वाचून मोकळं व्हायचं आणि त्याचं पुन्हा रिव्हिजन करणं यांनी राज्यघटनाचा अभ्यास होत नाहीये। त्यामुळे राज्यघटनेचा अभ्यास नेमका कसा करायचा, त्याची अप्रोच कसा असला पाहिजे राज्यघटनेच्या अभ्यासासाठी, ते मी तुम्हाला इथे थोडक्यात सांगतो। जेव्हा तुम्ही राज्यघटनेचा अभ्यास करायला घ्याल किंवा एखादं रेफरन्स बुक घ्याल तर सर्वात आधी तुम्ही एक लक्षात घ्या की तुम्ही मागच्या वर्षीचे जे क्वेश्चन पेपर्स आहेत ते नीट स्टडी केले पाहिजे आणि त्याचं अनालिसिस केलं पाहिजे। जोपर्यंत तुम्हाला माहिती नाही की राज्यघटनेतून येणाऱ्या प्रश्नांचं स्वरूप कसं आहे तोपर्यंत तुम्ही राज्यघटना करू शकत नाही। फक्त एखादं पुस्तक वाचायचं आणि ते रट्टा मारून मोकळवायचं त्यांनी राज्यघटना हा विषय होणार नाहीये। तुम्हाला राज्यघटनेतून येणाऱ्या प्रश्नाचं स्वरूप कळलं पाहिजे। हे स्वरूप केव्हा कळेल तुम्हाला, ज्यावेळेस तुम्ही मागील 5 ते 6 वर्षांच्या ज्या एमपीएससीच्या परीक्षा आहेत त्याचे पेपर जर तुम्ही स्टडी केले, अनालिसिस केले तर तुम्हाला तुमच्या अभ्यासाची एक दिशा ठरू शकते। त्यामुळे सर्वात आधी तुम्ही काय करायचं तर मागचे 5 ते 6 वर्षांचे जे राज्यघटनेचे प्रश्न आहेत ते स्टडी करा। त्यानंतर तुम्ही पुस्तक वाचायला घ्या। आता एखादा टॉपिक जेव्हा तुम्ही वाचायला घ्याल, समजा फंडामेंटल राईट हा टॉपिक तुम्ही वाचायला घ्याल, तो पूर्ण वाचून झाल्यानंतर एक तर तुम्ही आधीच प्रीवियस इयर क्वेश्चनचं अनालिसिस केलेलं असतं। त्यामुळे जेव्हा तुम्ही वाचायला बसाल तर तुम्हाला नेमकं कोणते पॉईंट फोकस करायचे, कोणते कीवर्ड्स, राज्यघटनेमध्ये कीवर्ड्स फार महत्त्वाचे असतात। कारण हे जर कीवर्ड्स मिस झाले तुमच्याकडून तर बरेच प्रश्नांची उत्तर तुमचे चुकू शकतात। त्यामुळे हे कीवर्ड्स लक्षात ठेवले पाहिजे आणि हे कीवर्ड्स तुम्हाला केव्हा कळणार, ज्यावेळेस तुम्ही मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिकांचं अनालिसिस करा, बरोबर ना। त्यामुळे हे कीवर्ड्स फार महत्त्वाचे असतात। जेव्हा तुम्ही अनालिसिस करून वाचायला सुरुवात कराल तर तुम्हाला ते कीवर्ड्स लक्षात येतील। ज्यावेळेस तुमचं टॉपिक पूर्ण कंप्लीट होतं वाचून, त्यानंतर पुन्हा तुम्ही ते क्वेश्चन सॉल्व्ह केले पाहिजे। नेमकं तुमचे ते कॉन्सेप्ट क्लिअर झाले का, कारण की कसं असतं किती जरी वाचन झालं पण तुमचा अभ्यास झाला आहे की नाही हे जर तुम्हाला इव्हॅल्युएट करायचं असेल स्वतःला तर एकच गोष्ट आहे ती म्हणजे तुम्ही एमसीक्यू सॉल्व्ह केलं पाहिजे। कारण शेवटी तुम्हाला एक ऑब्जेक्टिव्ह पॅटर्नची एक्झाम तुम्हाला द्यायची असते। तुमचा जो पण अभ्यास असेल तो तिथे रिफ्लेक्ट झाला पाहिजे। जर तुम्ही फक्त वाचतात आणि त्याच्यावर आधारित जर एमसीक्यू सॉल्व्ह करत नाही तर तुम्हाला अभ्यास किती झाला कळणार नाही। त्यामुळे मी राज्यघटनेच्या बाबतीत हे म्हणेन की 50% तुमचं वाचन ठेवा आणि 50% तुम्ही एमसीक्यू सॉल्व्ह केले पाहिजे। जेवढे क्वेश्चन तुम्हाला प्रॅक्टिस करता येते तेवढे प्रॅक्टिस करा, कारण क्वेश्चन प्रॅक्टिस केल्याशिवाय तुमचे कॉन्सेप्ट राज्यघटनेचे क्लिअर होणार नाही। तर हे मी फक्त राज्यघटनेच्या बाबतीत सांगतो असं नाही, प्रत्येक विषयाच्या बाबतीत हेच तयारी तुम्हाला करावी लागेल। आता राज्यघटना सुरुवात करताना सर्वात जर आधी टॉपिक येतो तो येतो की घटनात्मक पार्श्वभूमी। कोणत्याही देशाची राज्यघटना म्हटली की त्याला कुठली तरी सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय अशी पार्श्वभूमी होत असते आणि त्यातूनच ही घटना उत्क्रांत होत असते। भारतीय राज्यघटनेच्या बाबतीत पण तसंच आहे। जर आपण 1947 पूर्वी जर मागे गेलो तर 150 वर्ष भारतावर ब्रिटिशांचं राज्य होतं, बरोबर ना। तर त्यामुळे कुठेतरी त्यांनी त्यावेळेस जे काउन्सिल ऍक्ट पास केले किंवा त्यांचा जो राज्यकारभार होता त्याचा कुठेतरी प्रभाव आपल्याला भारतीय राज्यघटनेवर झालेला दिसतो। म्हणून थोडे मागे जाऊन आपण अशा गोष्टी बघायला पाहिजे ज्याची उत्क्रांती म्हणजे भारतीय राज्यघटनेची उत्क्रांती कशी झाली, ते इव्होल्युशन कसं झालं ते 1947 पर्यंत, ते थोडं मागे जाऊन आपल्याला बघावं लागतं। आता सर्वांनाच माहिती आहे की 1600 मध्ये ईस्ट इंडिया कंपनी भारतात आली होती, बरोबर। त्यावेळेस ब्रिटिश
ब्रिटिश पार्लमेंटने त्यांना इकडे व्यापार करण्याची संधी दिली होती, एक अधिकारशाही होती, मोनोपॉली, की तुम्ही भारताचा आणि व्यापार करा, बरोबर. आणि 1600 नंतर जवळजवळ 1773 पर्यंत त्यांचा भारतामध्ये व्यापार चालूच होता. पण झालं काय की ब्रिटिश पार्लमेंट म्हटलं होतं की तुम्ही जा भारतात व्यापार करा, आम्ही तुम्हाला एक अधिकारशाही देतो, पण त्याबद्दल तुम्ही आम्हाला नफा कमवून द्या. पण झालं काय की ईस्ट इंडिया कंपनी जेव्हा भारतात आली व्यापार करायला, ईस्ट इंडिया कंपनीला जसा नफा व्हायला पाहिजे होता किंवा तो प्रॉफिट व्हायला पाहिजे होता तो झाला नव्हता. आणि ती पुन्हा ब्रिटिश पार्लमेंटकडे गेली की आम्ही असं तोट्यात चाललोय, आम्हाला थोड्या पैशाची गरज आहे. आणि ब्रिटिश त्यावेळेस थोडे आश्चर्यचकित झाले की बाबा आम्ही त्यांना एकाधिकारशाही दिली आहे, आम्ही त्यांना मोनोपॉली दिली आहे, तुम्ही जाऊन व्यापार का खरं तर तुम्ही आम्हाला प्रॉफिट कमवून दिला पाहिजे, तुम्ही तर आमच्याकडे परत पैसे मागायला आले. तर हे असं का झालं, तर त्यावेळेस ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीचे कर्मचारी होते त्यांच्यामध्ये बराच भ्रष्टाचार झाला होता. म्हणजे कर्मचारी खूप चांगला पैसा कमवत होते, मात्र कंपनीला खूप तोटा होत होता. तर मग त्यावेळेस ब्रिटिशांना वाटलं की थोडी गडबड आहे, की बाबा भारतात यांचा कारभार काहीतरी व्यवस्थित चालू नाही. त्यावेळेस पहिल्यांदा ब्रिटिशांना वाटलं की या भारतातील राज्यकारभारावर म्हणजे ईस्ट इंडिया कंपनीच्या भारतातील राज्यकारभारावर काहीतरी नियंत्रण असलं पाहिजे. आणि हे नियंत्रण आपण कसं आणायचं, आणि ते नियंत्रण आणण्यासाठी मग पहिल्यांदा ब्रिटिश पार्लमेंटने भारताच्या बाबतीत हा रेग्युलेटिंग ऍक्ट केला, त्याला म्हणतात 1773चा रेग्युलेटिंग ऍक्ट. तर हा रेग्युलेटिंग ऍक्ट म्हणजे काय नेमकं, तर ईस्ट इंडिया कंपनीचा जो भारतातील जेवढा काही राज्यकारभार होता त्याच्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी हा रेग्युलेटिंग ऍक्ट पहिल्यांदा ब्रिटिश पार्लमेंटने पास केला होता. म्हणजेच काय पहिल्यांदा ब्रिटिश पार्लमेंटचे भारतातील राज्यकारभारावर नियंत्रण आलं पहिल्यांदा. कारण याच्या आधी पण ईस्ट इंडिया कंपनी भारतात होती, व्यापार करत होती, मात्र ब्रिटिश पार्लमेंटचा थेट असा कुठलाही संबंध त्यावेळेस तोपर्यंत नव्हता. पण 1773च्या रेग्युलेटिंग ऍक्टने पहिल्यांदा ब्रिटिश पार्लमेंटचं भारतातील राज्यकारभारावर नियंत्रण आलं. प्रश्न आला तर तुम्हाला सांगता आला पाहिजे की कोणत्या ऍक्टनुसार पहिल्यांदा ब्रिटिश पार्लमेंटचं भारतातील राज्यकारभार नियंत्रण, तो कोणता, 1773चा रेग्युलेटिंग ऍक्ट. आता नेमकं आता ईस्ट इंडिया कंपनी भारतात काम करते, त्याचे सर्व कर्मचारी इकडे आहेत आणि ब्रिटिश पार्लमेंट लंडनमध्ये, नेमकं आता कंट्रोल करणार कसं, हे कंट्रोल होणार कसं. तर त्यांनी काय केलं, अकाउंटेबिलिटीची एक कॉन्सेप्ट सुरू केली. म्हणजेच काय, आज आपण म्हणतो ना रिस्पॉन्सिबल गव्हर्नमेंट. आता मी लंडनला पार्श्वभूमी शिकवते तुम्हाला, हे तुम्हाला डॉट्स तुम्हाला कनेक्ट करता आलं पाहिजे. म्हणजे आपल्या घटनेचे मूळ इथं काउन्सिल ऍक्ट मध्ये कसे आपल्याला सापडतात. आज आपण म्हणतो रिस्पॉन्सिबल गव्हर्नमेंट म्हणजेच काय, आपले प्राईम मिनिस्टर आणि कॅबिनेट मिनिस्टर हे लोकसभेला जबाबदार असतं, त्यांना लोकसभेत उत्तर द्यावं लागतं, ते लोकसभेला अकाउंटेबल असतात. तसंच त्यावेळेस मग ब्रिटिश पार्लमेंटने काय केलं, एक कोर्ट ऑफ डायरेक्टर जे ईस्ट इंडिया कंपनीचं होतं ते तयार केलं. ते भारतात काम करायचं. त्यांना काय सांगितलं, तुम्ही ईस्ट इंडिया कंपनी भारतात तुम्ही जे काही कराल, कोणताही व्यापार करा, म्हणजे 1 रुपयाचा असो, डॉलरचा असो, पाऊंडचा, प्रत्येक हिशोब तुम्ही ब्रिटिश पार्लमेंटला पोहोचवला पाहिजे. म्हणजे कुठेतरी अकाउंटेबिलिटी जी कॉन्सेप्ट आहे, अनसेबिलिटीची कॉन्सेप्ट आहे, ही आपल्याला कुठून भेटते, 1773च्या रेग्युलेटिंग ऍक्टने भेटते. त्यानंतर त्यावेळेस जे प्रांत होते, म्हणजे बॉम्बे प्रांत होता, बंगालचा प्रांत होता, मद्रासचा प्रांत होता. तर या प्रांतांच्या गव्हर्नरला काही स्थानिक गव्हर्नरला त्यांचे काही अधिकार होते, लेजिस्लेटिव्ह पॉवर होते आणि एक्झिक्युटिव्ह पॉवर सुद्धा होते. मात्र या 1773च्या रेग्युलेटिंग ऍक्टने काय झालं की त्यांचे जे अधिकार होते, कार्यकारी अधिकार आणि कायदेविषयक अधिकार, हे अधिकार काढून घेण्यात आले. सर्वच नाही काढले, पण थोडेफार अधिकार काढून घेण्यात आले. ते कोणाला दिले, बंगालच्या गव्हर्नरला दिले. म्हणून तो बंगालचा गव्हर्नर हा त्यानंतर म्हणजे 1773च्या रेग्युलेटिंग ऍक्ट नंतर गव्हर्नर जनरल म्हणून म्हटला गेला. आणि 1773च्या रेग्युलेटिंग ऍक्टनेच केंद्रीकरणाला सुरुवात झाली. हे फार महत्वाचं आहे या ऍक्टच्या बाबतीत. सेंट्रलायझेशनला सुरुवात केव्हा झाली जर असा प्रश्न झाला, किंवा कोणत्या ऍक्टने झाली सेंट्रलायझेशनला सुरुवात, तर ती 1773च्या रेग्युलेटिंग ऍक्टने झाली. त्यानंतर तुम्हाला आधी सांगितले कोर्ट ऑफ डायरेक्टरची स्थापना झाली. त्यांनी आता सर्व हिशोब, भारतातील राज्यकारभाराचा सर्व हिशोब हा ब्रिटिश पार्लमेंटला पाठवायचा होता. त्यानंतर कलकत्ता येथे सुप्रीम कोर्टाची स्थापना झाली. म्हणजे आज जे सुप्रीम कोर्ट म्हणतो तसं सुप्रीम कोर्ट नव्हतं संपूर्ण भारतासाठी. हे सुप्रीम कोर्ट फक्त बंगाल प्रांतासाठीच मर्यादित होतं. तर असे काही महत्वाचे बदल 1773च्या रेग्युलेटिंग ऍक्टने झाले होते. म्हणजेच काय की त्यांचा उद्देश एकच होता की ईस्ट इंडिया कंपनीचा भारतातील राज्यकारभार आहे त्याच्यावर आपल्याला नियंत्रण आणायचं आहे.
आणि याबद्दल जर महत्त्वाच्या गोष्टी असेल तर हे वाक्य नेहमी लक्षात ठेवा की सेंट्रलायझेशनला सुरुवात झाली. पहिल्यांदा ब्रिटिश पार्लमेंटचं भारतातील राज्यकारभारावर नियंत्रण होतं. कलकत्ता येथे सुप्रीम कोर्टाची स्थापना झाली. इलाही म्हणून ते जज होते आणि त्याला मदत करण्यासाठी 4 इतर जज होते. कोर्ट ऑफ डायरेक्टरची स्थापना झाली. त्यामध्ये पण एक अध्यक्ष आणि 4 इतर सदस्य असायचे आणि यांनी सुद्धा उत्तर कुठे द्यायचं होतं? ब्रिटिश पार्लमेंटला द्यायचं होतं. ठीक आहे. 1773 चा ऍक्ट हा खरं तर ब्रिटिश पार्लमेंटचं काय होतं की ईस्ट इंडिया कंपनीवर नियंत्रण ठेवायचं. ठीक आहे. त्यानंतर झालं काय की इथं सुप्रीम कोर्टाची पण स्थापना झाली होती आणि कोर्ट ऑफ डायरेक्टरची पण स्थापना झाली होती. 2 बॉडी होते बरोबर ना. इकडे पण 5 सदस्य होते आणि इथं पण 5 सदस्य होते आणि हे दोघांची ऑथॉरिटी होती ईस्ट इंडिया कंपनीवर. पण त्यामध्ये झालं की दोघांची भांडणं झाली की आमची जास्त ऑथॉरिटी असणार किंवा कोर्ट ऑफ डायरेक्टर मध्ये आमची जास्त ऑथॉरिटी असणार. आणि तो वाद संपवण्यासाठी म्हणजे त्याला ऍक्ट ऑफ सेटलमेंट असे म्हणतात. ऍक्ट ऑफ सेटलमेंट म्हणजे काय की त्यावेळेस पहिल्यांदा ज्युडिशियल जे पॉवर होते ते वेगळे करण्यात आले कार्यकारी अधिकारापासून. आता हा ऍक्ट मी सांगितला का बरं तुम्हाला, याच्यात काय बरं महत्वाचं आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं घटनात्मक पार्श्वभूमी बघतो. आपल्या भारतातील बऱ्याच अशा तरतुदीचं ओरिजिन त्याचं मूळ आपल्याला घटनात्मक पार्श्वभूमीमध्ये सापडत असतं. तर या ऍक्ट ऑफ सेटलमेंटचं सिग्निफिकन्स काय आहे की आज आपण जर तुम्ही राज्यघटना आधी वाचली असेल, मार्गदर्शक तत्त्व तुम्हाला जर माहिती असतील तर आर्टिकल 50 तुम्हाला माहिती असेल. त्यामध्ये काय आहे की न्यायालयीन अधिकार न्यायालयीन कार्य किंवा न्यायालयीन अधिकार हे कार्यकारी अधिकारापासून वेगळे करण्यात आलेले आहे. म्हणजे सेपरेशन ऑफ पॉवर आपल्याला त्या आर्टिकल मध्ये दिसतं मार्गदर्शक तत्वामध्ये. त्याचं ओरिजिन त्याचं मूळ आपल्याला कुठे ते सापडतं ते ऍक्ट ऑफ सेटलमेंट म्हणजे सुप्रीम कोर्टाचे जे अधिकार होते ते मर्यादित करण्यात आले. तुम्ही फक्त ज्युडिशरी बघा, कार्यकारी अधिकारावर तुम्ही हस्तक्षेप करू नका असं सरळ याचं म्हणणं होतं ऍक्ट ऑफ सेटलमेंट. आणि हेच आपल्याला तरतूद मग पुढे मार्गदर्शक तत्वामध्ये आर्टिकल 50 म्हणून आहे तिथं आपल्याला सापडतो. ठीक आहे. त्यानंतर येतो पिट्स इंडिया ऍक्ट. पिट्स द यंगर त्यावेळेसचे प्राईम मिनिस्टर होते म्हणून त्यांच्या नावाने हा ऍक्ट पास झालेला आहे. झालं काय की आता काम त्यांचं काय होतं की ईस्ट इंडिया कंपनीचा जो भ्रष्टाचार आहे त्याला कंट्रोल करायचं बरोबर ना. पण हे काय ऐकतच नव्हते, कंट्रोल होत नव्हते. जी अकाउंटेबिलिटी त्यांना पाहिजे होती कोर्ट ऑफ डायरेक्टर टूल ती भेटत नव्हती, ते ऐकत नव्हते. कारण जवळजवळ 1600 मध्ये आले होते. जवळजवळ 150 वर्षापेक्षा जास्त त्यांनी तिकडे काम केलं होतं. तर त्यांचं असं म्हणत आम्ही कशाला ब्रिटिश पार्लमेंटचा आहे का, आम्हाला इकडे वर्षाचा एवढा अनुभव आहे, आम्ही इथे काम करतोय. तर या कोर्ट ऑफ डायरेक्टरला आणखी मग कंट्रोल करण्यासाठी बाबा तुम्ही काय आमचं ऐकत नाही म्हणून याच्यावर पुन्हा आणखी नियंत्रण आणण्यासाठी आणखी कंट्रोल वाढवण्यासाठी त्यांनी एक नवीन बॉडी स्थापना केली. ती आहे बोर्ड ऑफ कंट्रोलची स्थापना. ठीक आहे. तर मराठीमध्ये नियामक मंडळ असंही म्हणतात. ठीक आहे. आता आपण पाहिलं होते कोर्ट ऑफ डायरेक्टर मध्ये फक्त ईस्ट इंडियाचे जे कर्मचारी होते ते मेंबर होते. पण या बोर्ड ऑफ कंट्रोल मध्ये त्यावेळेस जे ब्रिटिश पार्लिमेंटचे सदस्य होते मेंबर ऑफ पार्लिमेंट त्यांना इथे स्थान देण्यात आलं आणि त्यांनी मग आता बोर्ड ऑफ डायरेक्टरला कुणाला उत्तर द्यायचं होतं तर या बोर्ड ऑफ कंट्रोलला. म्हणजे तुम्ही आता यांना विचारल्याशिवाय कोणतेही काम करायचं नाही. त्यानंतर तुम्हाला माहिती आहे की कंपनी सुरुवातीला आली होती व्यापार करायला, नंतर व्यापाराबरोबर त्यांनी काही महसूल अधिकार मिळवले, राजकीय अधिकार पण मिळवले, हे बरेच काम करत होती. पण यावेळी 1784च्या ऍक्टने पहिल्यांदा त्याचे व्यापारविषयक कामे आणि राजकीय कामे वेगळे करण्यात आले. हे बघा हे फार महत्वाचं आहे. पहिल्यांदा कंपनीचे व्यापारविषयक कामे आणि राजकीय कामे वेगळे करण्यात आले. हे जी व्यापारविषयक कामे होती म्हणजे कमर्शियल कामे ऍस्पेक्ट होता ते कोणी करायचं होतं कोर्ट ऑफ डायरेक्टरनी आणि नंतर जे राजकीय जी कामे होती ती बोर्ड ऑफ कंट्रोलनी करायची होती. म्हणजे त्यावेळेस 2 बॉडी म्हणजे बोर्ड ऑफ कंट्रोल पण होतं आणि कोर्ट ऑफ डायरेक्टर पण होतं, दोन्ही बॉडी कंट्रोल करत होतं. त्यामुळे याला असंही म्हणतात की या ऍक्टमुळे दुहेरी शासन व्यवस्थेची सुरुवात झाली. हा पण फार महत्वाचा पॉइंट आहे. प्रश्न जर आला की कुठल्या ऍक्टमुळे दुहेरी शासन व्यवस्थेची सुरुवात झाली तर तो आहे 1784चा पिट्स इंडिया ऍक्ट. ठीक आहे. त्यानंतर दुसरा महत्वाचा पॉइंट आहे की आतापर्यंत ईस्ट इंडिया कंपनी भारतात होती, ब्रिटिश पार्लमेंटचा काही संबंध नव्हता, तिची स्वतःची जी टेरिटरी होती भारतीय. ठीक आहे. परंतु तिच्या टेरिटरीला पहिल्यांदा ब्रिटिश भारतीय भूप्रदेश असे संबोधण्यात आले. म्हणजे ईस्ट इंडियाची जी टेरिटरी राहील ती कोणाची राहील ब्रिटिशांची राहील. म्हणजे पहिल्यांदाच ब्रिटिश भारतीय भूप्रदेश असा शब्दप्रयोग त्या ऍक्ट मध्ये करण्यात आला होता. आणि अशा प्रकारे
म्हणजेच ईस्ट इंडिया कंपनीच्या कामावर किंवा त्यांच्या व्यापारावर कंट्रोल करण्याचा प्रयत्न पेट्स इंडिया ऍक्ट मध्ये झालेला दिसतो. तर अशा प्रकारे 2 महत्त्वाचे ऍक्ट आपण आज पाहिलेले आहे. इथून पुढे आधुनिक याच्यानंतरचे बरेच चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुम्हाला नोटिफिकेशन पाहिजे असेल तर बेल आयकॉनला क्लिक करा.